नमस्कार मित्रांनो, मी चेतन गव्हाणे. तुमचं सहर्ष स्वागत आहे माझ्या तत्वकवी या यूट्यूब चॅनलवरती. पहाटेच पडून गेलेल्या पावसांच्या सरीमुळे सृष्टी कशी एकदम अभ्यंग स्नान केलेल्या सुवासिनीसारखी भासते. खूपच सुंदर वातावरण आहे बाहेर आणि अशाच्या सुंदर वातावरणात वारकरी विठुरायाच्या भेटीला, पाऊस पृथ्वीच्या भेटीला आणि मी परत आलो एकदा तुमच्या भेटीला, तीही अशी एक सुंदर कविता घेऊन. तर या यांत्रिक युगात, या धावपळीच्या युगात प्रत्येकाला कुठेतरी आपण मागे पडल्याची अशी भावना निर्माण होते आणि प्रत्येकाला काही ना काही दुःख आहेच. पण या दुःखावरती मात करून ही कविता नक्कीच प्रत्येकाला बळ आणि सामर्थ्य देण्याचा प्रयत्न करेल अशीच आशा बाळगतो आणि कवितेला लगेच जास्त वेळ न घेता सुरुवात करतो. कवितेचं शीर्षक आहे सामर्थ्य सरिता. या बोचऱ्या वाटेत युद्ध स्वतःशीच लढायचंय, घाबरलाच जीव कधी जर हा, कृष्ण समजून उमेद हा सारथी ठेवायचाय. मिळवण्यासाठी हे सगळं काही जगाशी दोन हात करायचेच आहे. मिळवण्यासाठी हे सगळं काही जगाशी दोन हात करायचेच आहे. या रणरणत्या उन्हात जर यशाचे पाणी प्यायचेच आहे, तर शड्डू ठोकून मीही युद्ध मैदानात तयार आहे. कारण आत्मविश्वास नावाचं ब्रह्मास्त्र मी खांद्यावरती पेलून ठेवलंय. या बोचऱ्या वाटेत युद्ध स्वतःशीच लढायचंय, घाबरलाच जीव कधी जर हा, कृष्ण समजून उमेद हा सारथी ठेवायचाय. काळोख्या रात्री घामाने भिजवेल मी, काळोख्या रात्री घामाने भिजवेल मी, कष्टाच्या थैमानाने सिंह बनून ओरडेल मी. शांततेला आमच्या कुणी शंड सोहळा समजू नये, मनगटाच्या जोरावर सूर्य खिशात घेऊन फिरू आम्ही. या बोचऱ्या वाटेत युद्ध स्वतःशीच लढायचंय, घाबरलाच जीव कधी जर हा, कृष्ण समजून उमेद हा सारथी ठेवायचाय. अपयशाचा सागर मी पावलो पावली पेललाय, अपयशाचा सागर मी पावलो पावली पेललाय. नियतीनेही माझ्या नशिबावर, नियतीनेही माझ्या नशिबावर उमेदीवर शापाचा नांगर फिरवलाय. पण जाऊ देणार नाही मी, पण जाऊ देणार नाही मी पाणी डोक्यावरून माझ्या. कारण सागर सुखावण्याचा रामबाण प्रयत्न म्हणून मी तुनिरात ठेवलाय. या बोचऱ्या वाटेत युद्ध स्वतःशीच लढायचंय, घाबरलाच जीव कधी जर हा, कृष्ण समजून उमेद हा सारथी ठेवायचाय. चालताना या अभय अरण्यात जर थकवा मला जाणवलाही, चालताना या अभय अरण्यात जर थकवा मला जाणवलाही, छाटून टाकेन आत्मा मी माझा, मेंदू मात्र गहाण ठेवणार नाही. पाहिजे तर काळा पाणी मान्य करू, पाहिजे तर काळा पाणी मान्य करू, पण गुलाम म्हणून जगता येणार नाही. या बोचऱ्या वाटेत युद्ध स्वतःशीच लढायचंय, घाबरलाच जीव हा कधी जर, कृष्ण समजून उमेद हा सारथी ठेवायचाय. हरण्या मरण्याची भीती कुणाला, सोबत माझ्या सगळे विद्रोही आहे. हरण्या मरण्याची भीती कुणाला, सोबत माझ्या सगळे विद्रोही आहे. जगाने त्यांची चिंता करावी, जगाने त्यांची चिंता करावी, कारण कपाळावर आम्ही आधीच फुले आंबेडकर छत्रपती कोरून ठेवलंय. या बोचऱ्या वाटेत युद्ध स्वतःशीच लढायचंय, घाबरलाच कधी जीव हा तर, घाबरलाच कधी जीव हा तर, कृष्ण समजून उमेद हा सारथी ठेवायचाय. कृष्ण समजून उमेद हा सारथी ठेवायचाय. धन्यवाद मित्र हो. कविता आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू शकता. आणि अगदीच जर तुम्हाला काही अभिप्राय किंवा काही बदल सुचवायचे असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. खूप खूप धन्यवाद. परत भेटूया पुढच्या कवितेत. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.